आणि आता बातमी आहे अयोध्येमधून. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर आता अयोध्येमध्ये भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते आहे. महाराष्ट्रातून देखील अयोध्येमध्ये मोठ्या संख्येनं भाविक आता दाखल होत आहे. काही मराठी भाविकांनी अयोध्येमध्ये गवळण म्हणत फेर देखील धरला. यावेळी वातावरणामध्ये मोठा उत्साह संचारला. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रदीप कापसे यांनी. ऊन वारा तहान भूक विसरत पंढरीच्या वाटेवरती चालणारा वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी जसा वातूर असतो, अगदी त्याच पद्धतीनं देशाच्या कानाकोपऱ्यातून रामाच्या भेटीसाठी अयोध्येमध्ये भक्त जे आहेत ते दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. बाबा मला सांगा, कुठून आलात? आलो नगर वरून. बर, आता एवढी थंडी आहे इकडे उत्तर भारतात, काय वाटतंय का? काय नाही काय नाही. बर, रामात दर्शन घेतलं? हो. काय सांगितलं रामाला? रामा सांगितलं सुखाचं ठेव. सुखात ठेव मग काय. बर, मला सांगा या सगळ्या जवळपास 30-35 जणांचं तुम्ही सगळं नियोजन करता, कसं नियोजन करता, कुठून कुठून आले ते सगळे? हे सर्व शेजारी पाजारी 2-4 गावातून आणलेले आहेत आपण, आणि त्यांचं रिझर्वेशन आपण 2-3 महिन्यापूर्वी केलेलं आहे. आणि त्यांना आपलं पहिलं ठरलं होतं की आपल्याला पहिलं अयोध्येला जायचं, रामाचं दर्शन घेण्यासाठी रामाला तिकडे जायचंय. मग ते सगळे उत्सवाचं दर्शन घेतलं. आजी काय सांगितलं रामाला? रामाचं दर्शन घेतलं का? सुखाचं ठेव सगळ्याला. मंदिर बिंदिर चांगलं बनवलंय. लय दिवसापासून पाहिजे होतं का? हा. किती वेळा आले आतापर्यंत? पहिलीच वेळ. पहिलीच वेळ. काय सांगितलं घरी येताना? आता घरी झालं, रामाला भेटून येतो. रामाला भेटून येतो. कसं झालंय मंदिर बघितलं का? नवीन. लय भारी झालं. लय भारी झालंय. बर, मग काय सगळा आनंद झाला? आनंद झाला. दुसरा देखील महिला आपल्या बरोबर, आपण त्यांना विचारणार आहोत. मला सांगा काकी, कुठून आलात तुम्ही? आम्ही नगरवरून आलेलो आहे. नगरवरून. कसं वाटलं राम मंदिर पाहून? खूप चांगलं आलो, खूप आनंदित वाटलं. असं बघायला नव्हतं भेटलं, कधी दिसणार पण नव्हतं, असं घडलं इथे. काय सांगितलं घरी येताना? घरी येताना म्हणजे आमचं सगळं पूर्ण फॅमिलीच बरोबर आहे. आमचे सासरे, मिस्टर, मी, नंदा, म्हणजे आमच्या कुटुंबातले 10-12 जण आहेत. काशी पण केली? हो, काशी केली. काय काय केलं? आता काशीमध्ये गंगा स्नान केलं. अजून काशीची एकदा यात्रा घडवली सगळी. काशीची मग पूर्णच आता यात्रा झाली ना. काशी झाली, अयोध्या, आता उद्या इलाहाबादला जाणार आम्ही. काकी कसं वाटतं आता अयोध्येत आल्यावरती? एवढी थंडी आहे, काय जाणवत आहे का? थंडी काही जाणवत नाही एवढी. एवढ्या आनंदाच्या भरात काय थंडी जाणवणार आहे. खूप छान वाटतं पण मंदिर बिंदिर पाहून. कॅमेरा पर्सन राकेश सोनी, प्रदीप कापसे, TV9 मराठी, अयोध्या.